संदेश पारकर हे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. म्हणजे ज्यावेळी आम्ही या सगळ्या म्हणजे मी सातत्यानं सांगतो की मला कोणताही राजकीय वारसा नव्हता, की माझे आजोबा काही राजकारणात नव्हते किंवा माझे वडील किंवा माझ्या कुटुंबातला कोणीही सदस्य राजकारणात नव्हता. मी कणकोली कॉलेजमध्ये जनरल सेक्रेटरी झालो, तिथं विद्यार्थी संघटना बांधली, तिथं 1 वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून कॉलेजचं काम केलं आणि नंतर कणकोलीची ग्रामपंचायतची निवडणूक लागली. त्या निवडणुकीमध्ये मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यावेळी मी पहिला कणकोली शहराचा सरपंच झालो. जवळजवळ 10 वर्ष सरपंच होतो या नगरीचा, कणकोली शहराचा. आणि मग त्याच्यानंतर कणकोलीचं ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतमध्ये झालं आणि त्या कणकोली नगरपंचायतीचा पहिला नगराध्यक्ष 2003 ला मी त्या ठिकाणी या कणकोलीच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालो. जवळजवळ 2003 ते 2008 इथपर्यंत मी कणकोलीचा नगराध्यक्ष होतो आणि जवळजवळ 15 वर्ष मी या शहरामध्ये त्या ठिकाणी त्या काळामध्ये काम करत होतो. मी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे मी त्या ठिकाणी सांगितलं कार्यकर्त्यांना किंवा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना की आपण असं काहीतरी काम करावं की ज्याचा फायदा समाजाला होईल. मग असं काहीतरी की नुसतं आपण जन्माला आलो असं नाही, तर त्या ठिकाणी असं त्याच्यातनं त्या वाढदिवसाचं औचित्य साधून, निमित्त साधून काहीतरी सेवाभावी काम शहरामध्ये तुम्ही करा, ज्याच्यातनं जनतेला तुमच्या कार्याची मदत त्या ठिकाणी होईल आणि एक कोणतरी सामान्याचा आवाज म्हणून किंवा सामान्यांसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून अशी एक थीम घेऊन आपण त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आणि अनेक मी माझ्या राजकीय जीवनामध्ये माझ्या या सगळ्या अनेक आंदोलनं केली, अनेक विविध प्रश्नांवर भांडलो, न्याय मागितला. एक तर सासोलीमध्ये जाऊन मी त्या ठिकाणी आंदोलन केलं याच्या सामायिक जमिनीच्या विरोधामध्ये किंवा परप्रांतीय आज जमिनी घेत आहेत त्याच्या विरोधामध्ये मी केलं. एवढंच काय, आज मोपा विमानतळ आहे गोव्यामधलं, या विमानतळाला त्यावेळी ते व्हावं म्हणून जवळ हजारो लोक घेऊन मी बांद्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्याची केस पण माझ्यावर दाखल होती.